वर्सान वर्स मनयल्लो गोपाळकालो ह्याय वर्सा आषाढी एकादशी उपरांत व्हडा भक्तिभावार्थान लोकांनी सांखळेच्या श्री विठ्ठल रखुमाई देवस्थानांत मनयलो. हो गोपाळकालो मनोवपाचे पारंपारीक पद्दती विशीं पुजारीन माहिती दिली. आषाढ शुद्ध त्रयोदशी या दिवशी सकाळी 8:15 दरम्यान पालखी खाली जाते. त्यानंतर पालखीची पूजा होते, शाळेग्रामाची पूजा. त्यानंतर ती पालखी वर येते. वर आल्यानंतर इथे सकाळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोपाळकाला साजरा होतो. आम्ही समस्त मजकुरी सहभागी होता. इथे गोपाळकाला लहान प्रमाणात खेळला जातो आणि नंतर हा गोपाळकाला झाल्यानंतर खाली गोपाळकाला करतात. त्यावेळी हे सगळे ग्रामस्थ सेवेकरी इथे येतात आणि हा गोपाळकाला पूर्ण होतो. त्यानंतर दुपारी सरासरी 2च्या दरम्यान पालखी वर येते. मग आरती, तीर्थप्रसाद, देवाला वस्त्र देणे वगैरे सगळे धार्मिक विधी इथे होते. देवाची पालखी काढून वाळवंटी न्हंयचेर जातल्या धर्मीक विधीचेर भक्त उलयले. गंगा स्नान हांगा करपाक हांगा पालखी आयिल्ली आसा आनी तिचे स्नान करून देव आता हांगाच्यान परत हांगासर पांडुरंगाच्या भेटीसाठी वयतलो आनी परत एकदा पालखी हांगा पुंडलिकाच्या स्थानाचेर रावतली. सगळे भक्तगण हे सगळे आसा ते लोक हांगा उबे आसा, उपस्थित आसा. ह्या हांगासर विठ्ठलापुराच्या मंदिराच्या प्रांगणान वाळवंटी नदीचेर असो हो उत्सव ह्या आषाढी श्रवणोत्सवाच्या कार्यक्रमा निमित्ताय हांगा उपस्थित आसा. दरवर्षी असे साजरे करतात सण. काल आषाढी एकादशी हांगासर मोठ्या उत्साहान ह्या विठ्ठलापुराच्या पंढरीच्या पांडुरंगाच्या प्रति पंढरपूर असे सांखळी मानले जाणारी ह्या अशा आषाढीच्या एकादशी भरपूर लोकांची उपस्थिती आणि आनंदाच्या वातावरणात असो कार्यक्रम हो ह्या सांखळीच्या परिसरात साजरो जालो. देवळांत खंय भारताच्या सगळ्या लोकां खातीर प्रार्थना जाता. रोज हम लोग प्रार्थना कर रहे हैं भारत का सभी लोगों के लिए और ये गोमांत का सबों के सनातन धर्म के लिए. अपना विश्वजीत राणे हेल्थ मिनिस्टर उन्होंने कहा था सबके लिए प्रार्थना करके इधर मंदिर का अच्छा पूजा होने, सबके लिए, गरीबों के लिए और विशेष प्रार्थना करके इसके लिए हम लोग इधर 7 पंडित लोग रुक के रोज त्रिकाल पूजा ये सब इधर कर रहे हैं. प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.